गोव्यात अनुसूचित जमातीसाठी राजकीय आरक्षण मिळावं यासाठी संघटित प्रयत्न करणाऱ्या मिशन पॉलिटिकल रिझर्वेशन आणि इतर संघटनांचा महामेळावा आज मडगावच्या लोहिया मैदानावर भरतोय। या मेळाव्याला किमान 5,000 एसटी बांधवांची उपस्थिती असेल असा दावा आयोजकांनी केलाय। आमचा न्याय अधिकार असलेले राजकीय आरक्षण अजून आम्हाला का मिळत नाही असा थेट सवाल या महामेळाव्यात भाजप सरकारला विचारण्यात येणार आहे। बाळी आंदोलनात हुतात्मे झालेल्या मंगेश गावकर आणि दिलीप वेळीप यांची आज पुण्यतिथी आहे। याच निमित्तानं हा महामेळावा आयोजित केलाय। दिनांक 25 मे 2011 रोजी बाळी इथं असाच विराट जनमोर्चा घेऊन आंदोलन झालं होतं। त्यानंतर आज पहिल्यांदाच असा विराट समुदाय एकत्र येणार आहे। आदिवासी लोकांचा आवाज बुलंद व्हावा यासाठी 8 संघटना एकत्र येऊन उठा ही संघटना स्थापन केली होती। प्रत्येक संघटनेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष उठा संघटनेच्या कार्यकारी मंडळावर होता। पण ही संघटना माजी मंत्री प्रकाश वेळीप यांच्या हाती गेली आणि ती मोडकळीस आली असा आरोप गोविंद शिरोडकर यांनी केलाय। गोव्यात आम्हाला एसटी दर्जा 2003 साली मिळाला। समाजावर होणारा अन्याय दूर व्हावा आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी 2011 मध्ये 12 मागण्या पूर्ण करण्यासाठी केलेल्या आंदोलनात आमच्या 2 युवा कार्यकर्त्यांचे बळी गेले आहेत। आता या घटनेलाच 12 वर्ष उलटली आहेत। मात्र या 12 मागण्यातील आमची एकही मागणी परिपूर्ण झालेली नाही अशी खंत एसटी समाजाचे प्रवक्ते गोविंद शिरोडकर यांनी व्यक्त केली आहे। गोव्यातल्या एसटींना राजकीय आरक्षण मिळावं यासाठी जो प्रस्ताव तयार केला गेला त्याची फाईल मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या कार्यालयात गेले 3 महिने धूळ खात पडली आहे। या सगळ्या गोष्टी आम्ही या आंदोलनात लोकांसमोर ठेवू आणि या सर्व मुद्द्यांवर आम्ही मेळाव्यात विचारमंथन करू। त्यातून आंदोलनाची पुढची दिशा आम्ही ठरवू असं मिशन पॉलिटिकल रिझर्वेशनचे प्रवक्ते गोविंद शिरोडकर म्हणाले आहेत। उठाच्या झेंड्याखाली आदिवासी बांधवांनी जी चळवळ उभी केली होती ती आमच्याच नेत्यांनी मोडीत काढली। त्याला माजी मंत्री प्रकाश वेळीप, सभापती रमेश तवडकर आणि मंत्री गोविंद गावडे हे जबाबदार आहेत असा आरोप युवा एसटी नेते रवींद्र वेळीप यांनी केलाय। स्वार्थासाठी या नेत्यांनी ही चळवळ भाजपाकडे गहाण ठेवली आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे असंही रवींद्र वेळीप म्हणाले आहेत। बाळी आंदोलनाच्या वेळी संघानं संपूर्ण चळवळ हायजॅक केली होती। प्रकाश वेळीप आणि रमेश तवडकर या संघप्रणीत नेत्यांचा त्यात सहभाग होता। या आंदोलनाचा फायदा घेऊन भाजपाला सत्तेवर यायचं होतं। आमचा 2 युवकांचा यात बळी गेलाय, पण त्यांनी डाव साधला। इप्सित साध्य झाल्यावर त्यांनी एसटींना वाऱ्यावर सोडलंय आणि हा राग एसटी बांधवांच्या मनात धुमसत आहे असंही वेळीप म्हणाले आहेत। या महामेळाव्यासाठी आम्ही एसटी बहुल अशा 9 तालुक्यात जागृती सभा घेतल्या असून या 9ही तालुक्यातून लोक भरभरून मडगावात येणार आहेत असा विश्वास यासाठी पुढाकार घेतलेल्या गाकुवेद फेडरेशनचे उपाध्यक्ष रवींद्र वेळीप यांनी व्यक्त केलाय। सकाळी उपोषण आणि संध्याकाळी विचारमंथन असं या महामेळाव्याचं स्वरूप असणार आहे।